करा झेंडा पंजाना सहाय्य करा. वळवळ करत बसू नका, कारण खाली सुट्टीला गाड्या सुटल्या. खातोळकरांच्या मैदानातला पहिला गट सुटला आणि पहिल्या गटामध्ये 2 गाड्या पळताय. उजव्या आड्याल गाडी पळते पंगारीकरांच्या आणि त्यांना पड्या लढत देत आहेत खातोळकर. दोघांच्यात लढत चालू आहे, परंतु खालून तळापासून गाडीने तोंड काढले आणि पहिला गट विजेता ठरला. गट क्रमांक 1 चा निकाल डीजे भालूचा हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, नंदी आणि चिक्याची गाडी.